हॅलो स्टुडंट्स, माझी शाळा माझा उपक्रम जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा लिंबा या ठिकाणी बघा, आज आपण आपली गणितातील अध्ययन निष्पत्ती साध्य करण्यासाठी एक छानसा खेळ घेऊन आलेलो आहोत. गणितातील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.7101 दैनंदिन जीवनातील संख्यावरील क्रियांचा वापर करतात आणि अध्ययन निष्पत्ती क्रमांक 4.7105 नाणी, नोटा, लांबी, वस्तुमान आणि धारकता यांचा संबंध असणारे दैनंदिन जीवनातील प्रश्न आणि प्रसंग तयार करण्यासाठी व सोडवण्यासाठी चारही क्रियांचा वापर करतात. बघा, या ठिकाणी ह्या दोन्ही अध्ययन निष्पत्ती साध्य करण्यासाठी आता आपल्याला ज्या काही किट उपलब्ध झालेल्या आहेत त्या किटमधील या खेळाचा वापर करून आपण या दोन्ही अध्ययन निष्पत्ती अगदी छान पद्धतीने साध्य करू शकतो. बघा, या खेळाचं नाव आहे खरेदी खेळ. अशा प्रकारचा खेळ आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. या खेळामध्ये बघा, अशा प्रकारचा चार्ट आपल्याला दिलेला आहे. या चार्टमध्ये असणारी चित्र या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहेत. त्याचबरोबर व्यवहार करण्यासाठी किंवा हा खेळामधील वस्तू खरेदी करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी 1 रुपयाची नाणी, 10 रुपयाची नाणी आणि 100 रुपयाच्या नोटा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर हा खेळ खेळण्यासाठी आपल्याला या ठिकाणी 4 प्यादे देखील दिलेले आहेत. एवढ्या प्रकारचं साहित्य आपल्याला या खेळासाठी लागणार आहे. आणि आणखी एक महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी लागणार आहे आपल्याला गुडगुडी किंवा डायस. हा खेळ खेळण्यासाठी बघा, आपण थोडक्यात अगोदर हा खेळ कसा खेळतात हे समजावून घेऊया. हा खेळ खेळण्यासाठी आपल्याला एकूण 4 ते 5 विद्यार्थी लागणार आहेत. कमीत कमी 2 विद्यार्थी हा खेळ खेळू शकतात. जास्तीत जास्त 4 विद्यार्थ्यापर्यंत हा खेळ खेळता येऊ शकतो. यामध्ये एक विद्यार्थी लागणार आहे आपल्याला कॅशियर म्हणून किंवा बँक म्हणून, जो या मुलांसोबत व्यवहार करणार आहे. आता बघा, या ठिकाणी हा खेळ खेळण्यासाठी मी माझ्या 4 विद्यार्थ्यांना व 5व्या बँकेतल्या कॅशियरला या ठिकाणी बोलवणार आहे. या ठिकाणी बघा, कॅशियर म्हणून काम करणार आहे संध्या. चल संध्या. नमस्कार, माझं नाव संध्या अशोक शिंदे. नमस्कार, माझं नाव शुभांगी विठ्ठल लांडगे. नमस्कार, माझं नाव श्रद्धा भारती ठे. नमस्कार, माझे नाव रुद्र सटजावटे. नमस्कार, माझे चैतन्य रामचंद्र लांडगे. व्हेरी गुड. बघा, आता तुम्ही काय करायचं आहे, आपल्याला हा जो खेळाचा चार्ट दिलेला आहे यामध्ये तुम्हाला आवडणारा कलर, या ठिकाणी बघा हे जे 4 घर दिलेले आहेत त्या 4 घरांमध्ये असणारे 4 रंग आपल्या आवडीनुसार तुम्ही काय करायचे आहेत, सुरुवातीला निवडायचे आहेत. माझं प्याद आहे, माझा रंग पिवळा. व्हेरी गुड. माझं प्याद आहे, माझा रंग निळा. व्हेरी गुड. माझं प्याद आहे, माझा रंग लाल. माझं प्याद, माझा रंग हिरवा. व्हेरी गुड. ठेवा. बघा, आता प्रत्येकाने आपापलं प्याद आणि आपापल्या घराचा रंग निवडलेला आहे. बरोबर आहे. आता आपल्याला खेळाला सुरुवात करायची आहे. खेळाला सुरुवात करण्यापूर्वी आपण यातले काही नियम समजावून घेऊया. बघा, प्रत्येक खेळाडूनं आपली ही गुडगुडी टाकायची आहे, आपला हा डायस टाकायचा आहे. ज्याला 6 पडतील तोच खेळाडू या खेळातून आपल्या घरातून खेळण्यासाठी बाहेर पडणार आहे. समजलं सगळ्यांना? आपल्याला 6 पडले तरच आपण घराच्या बाहेर निघणार आहोत. घराच्या बाहेर निघाल्यानंतर आपण ज्या गोष्टीवर, ज्या चित्रावर जाणार आहोत त्या चित्रावर त्या वस्तूची किंमत असणार आहे. बघा, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, मगाशी सांगितलेले कार्ड आहेत. आपण जर गाजराच्या चित्रावर गेलो, गाजराच्या जागेवर गेलो तर गाजराची रक्कम किती आहे? 20 रुपये. आपण 20 रुपये बँकेला द्यायचे आहेत आणि बँकेकडून ते कार्ड काय करायचं आहे, आपल्याकडं विकत घ्यायचं आहे. मग हा व्यवहार करण्यासाठी बँकेनं काय करायचं आहे, सुरुवातीला प्रत्येकाला 250 रुपये द्यायचे आहेत. ठीक आहे. बँक सगळ्यांना 250 रुपये देईल. बँकेने 250 रुपये दिल्यानंतर हा खेळ सुरू होणार आहे. सुरू झाल्यानंतर प्रत्येकाने डायस टाकल्यानंतर ज्याला 6 पडतील तो खेळाडू आपल्या घरातून बाहेर निघून हा खेळ खेळणार आहे. ज्या चित्रावर जाईल ते कार्ड विकत घेऊन ते कार्ड आपल्याकडे जमा करायचं आहे. जो विद्यार्थी जास्तीत जास्त कार्ड जमा करेल तो या खेळाचा काय असणार आहे, विजेता असणार आहे. समजा एखाद्या विद्यार्थ्यांनी कार्ड न घेता, आपण काय एरवी खेळामध्ये काय सांगतो, जो सर्वात पहिल्यांदा घरात जातो तो विजेता असतो. बरोबर आहे की नाही? आपण लुडो खेळतो, लुडोमध्ये काय सांगतो, जो सगळ्यात पहिल्यांदा 4ही वेळा सोंगट्या एकदम पहिल्यांदा घरामध्ये घेऊन जातो तो जिंकतो.
परंतु या खेळामध्ये काय आहे, जो विद्यार्थी जास्तीत जास्त कार्ड जमा करून घरामध्ये जाणार आहे तो विजेता असणार आहे. म्हणजे मग तुम्हाला काय करावं लागणार आहे, जास्तीत जास्त खरेदी करावी लागणार आहे, कार्ड जमा करावे लागणार आहेत. बघा, एखादा विद्यार्थी कार्ड न खरेदी करता जर मध्यभागी जात असेल तर त्या विद्यार्थ्याला परत खेळण्याची संधी त्यावेळेला असणार आहे. तो परत हा काय करू शकतो, खेळ खेळू शकतो. समजल्या सगळ्यांना? बघा, मग आता काय करायचं आहे, बँकेनी या चौघांना पण 250-250 रुपये वाटून द्यायचे आहेत. कार्ड मांडून घ्या त्या जागेवर. करा, स्टार्ट करा. बघा, अशा प्रकारच्या खेळामधून विद्यार्थ्यांना नाणी नोटांची ओळख तर होणार आहेच, परंतु व्हेरी गुड. बघा, तिला 6 पडले, ती घरातून बाहेर निघालीये. 6. 2. 6. व्हेरी गुड. निघ आता, घराच्या बाहेर निघ. किती पडले? 4. 1. बघा, आता 2 वर काय आले? दंड. 100 रुपये दंड. बघा, या ठिकाणी तुम्हाला 100 रुपये दंड आलेला आहे, प्लास्टिकचा वापर न केल्यामुळे आलेला दंड. मग आता तो दंड काय करायचा आहे, बँकेला द्यायचा आहे. दिला का? चला पुढं. बघा, अशा पद्धतीने खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जनरल जी काही माहिती आहे की आपण काही वाईट गोष्टी केल्या तर आपल्याला दंड लागू शकतो किंवा चांगल्या गोष्टी केल्या तर आपल्याला काय होऊ शकतं, बक्षीस सुद्धा मिळू शकतं, हे देखील या खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना लक्षात येणार आहे. काढ बाहेर. मग काय आलं तुला? बॉल. बॉल. बॉल किती रुपयाचा आहे? 20 रुपये. मग आता काय करायचे? 20 रुपये कुणाला द्यायचे? बँकेला. जमा केलेले कार्ड आपण जे कार्ड विकत घेतले ते आपल्या समोर ठेवायचे. 5. काय आला आता? बघा, आता आईस्क्रीम किती रुपयाची आहे? 15 रुपये. मग आता 15 रुपये बँकेला द्यायचे आणि आईस्क्रीमचं कार्ड घ्यायचंय. 15 रुपये म्हणजे तू किती देणार आता? 10 आणि 5. व्हेरी गुड. 10 आणि 5 रुपये. कार्ड घेतलं का? बघा, अशा प्रकारच्या खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आकडेमोड तर लक्षात येणार आहे. त्याचबरोबर खरेदी विक्री म्हणजे काय, खरेदी कशी करतात, बँकेचे व्यवहार कसे चालू शकतात या संदर्भातील माहिती देखील आपण मध्ये मध्ये विद्यार्थ्यांना देऊ शकतो. आपण एखादी वस्तू घेतली म्हणजे त्याच्या मोबदल्यात पैसे द्यावे लागतात याची माहिती तर विद्यार्थ्यांना असतेच, परंतु नेमके किती द्यायचे, व्यवहार अचूक कसा केला जातो याची देखील माहिती विद्यार्थ्यांना यामधून होत राहते. बघा, खेळ खेळत असताना जर आपण एखाद्या दुसऱ्या विद्यार्थ्याच्या प्याद्याला मारलं तर देखील आपल्याला डबल
खेळण्याची संधी या ठिकाणी म्हणजेच डबल गुडगुडी टाकण्याची संधी या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. काय आलंय आता? बक्षीस आलंय. हा, मग आता काय करणार आहे? बँक तिला 20 रुपये बक्षीस देणार आहे. काढ, आता आलंय तुझं. हा रुद्र, तुझं पॅदक कुठं गेलंय आता? माझं पॅद इथं गेलेलं आहे. हा, मला काय आलंय मग तुला आता मला पेस्ट खरेदीसाठी? निघालेला आहे. पेस्ट 55 रुपयाला आहे, तर मी 100ची नोट देते. हा बघा, आता रुद्रकडं 100ची नोट आहे आणि त्यांनी ती बँकेला दिली. त्याला 55 रुपये द्यायचेत बँकेला. मग आता बँकेने त्याला किती पैसे परत केले पाहिजेत? 45 रुपये. व्हेरी गुड. बघा, अशा प्रकारचा व्यवहार हा आपल्याला मुलांना खेळाच्या माध्यमातून अगदी सहज पद्धतीने सांगता येतो. विद्यार्थ्यांना दुकानात नेऊन तर व्यवहार करता येत नाही, पण तेच दुकान आपल्याला या ठिकाणी या खेळाच्या माध्यमातून आपल्या वर्गात आणता येतं, आहे की नाही? या खेळाच्या माध्यमातून आपण आपल्या दैनंदिन जीवनातील वस्तूंची खरेदी या ठिकाणी घरी बसल्या खेळाच्या स्वरूपात करायला लागलो. मला सापडली ती भांडवल. मजेशीर आहे का हा खेळ? हो, मला सापडली ती मी डबल करायला. हा, 6 पडले होते डबल खेळायला. आता बघ मग किती पडतात? 1. आता काय आहे 1 वर? काहीच नाही. काहीच नाही. बघा, म्हणजे अशा पद्धतीनं मुलं अगदी छान पद्धतीनं हसत खेळत आकडेमोड शिकतात आणि व्यवहार देखील शिकतात. आणि आपल्या ज्या अध्ययन निष्पत्ती आहेत या खेळाच्या माध्यमातून छान पद्धतीने साध्य देखील होतात. बघा, या खेळाच्या शेवटी ज्याचे कार्ड जास्तीत जास्त जमा होतील तो या खेळाचा काय असणार आहे? विजेता असणार आहे. या खेळणाऱ्यासाठी एकदा जोरजोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. क्लॅप क्लॅप.